नमस्कार मित्रांनो, आज आपण चिंचणीमध्ये आलोय. ईश्वर दत्तू माने हनुमान नगर इथं आहोत. इथे यांच्या इथं हा साप आहे, ह्यानं बेडकी खाल्ली. त्याला आता आपण पकडलाय. ह्याला आता काढूया बाहेर. जाऊ दे, हे धर. बघू शकता धान्याचा हौद आहे, त्याच्या खाली लपलाय हा साप. ह्याने उंदीर खाल्ला असणार आहे. हे तर माझ्या हातातून सुटायला लागला. माझी ती आकडा देऊ. पाईप कुठं आहे? पाईप कुठे गेले पलीकडे? पाईप नाही, पाईप आहे, पाईप चिरलाय बरं का. हा, पाईप नाही, बिळ असते. तुम्ही इकडे मला इकडे उजेड दाखवा. बॅटरी इथं कोपऱ्यात दाखवा मला. पाईप तुकडा त्यात ना आत निघाला. पूर्णपणे बिनविषारी जातीचा साप आहे, पण तो घरात आहे. त्यासाठी याला आपण पकडतोय. जरासा चिडलाय हा साप. खूप मेहनतीने याला पकडलाय आपण. हो नको, काय नाही करत. बिनविषारी जातीचा बरणी ना माझ्या. पूर्णपणे बिनविषारी जातीचा साप आहे हा. तस्कर आहे, त्याचं नाव तस्कर आहे. हा आपल्या घरामध्ये पालीच उंदीर खाण्यासाठी येतो. हा साप ओळखण्याचं चिन्ह म्हणजे याच्या अंगावरती असे पांढरे स्पॉट आहेत व इथं चॉकलेटी आणि पिवळ्या कलरमध्ये 2 लाईन आहेत. त्यामुळे 2 साप असल्यासारखा पण ह्याचा भास होतोय. दोनच आहे ते असं. मेलडी चॉकलेट सारखा कलर आहे आपण ह्याचा बघू शकताय पाठीमागून. तुम्ही कधी बघितला? तुला फोन करायचा अगोदर 10 मिनिटं. होय का? बाहेरच होता. त्याने काहीतरी बेडकी खाल्ली. सॉरी, काय उंदीर खाल्ला असणार. उंदीर खाल्ला. तो पण कुठं? ह्या सापानं उंदीर खाल्लेला आहे, शिकार खाल्लेलं आहे. त्याला वॉमिटिंग करून न देता आपण याला पकडलाय व त्याच पद्धतीने याला आपण सोडणार आहोत. साप अन्नासाठी धडपड करत असतात आपल्या घरात, त्यासाठीच येतात. कोणाला चावायचं म्हणून येत नाहीत. ते जर आपण त्यांच्याकडून हिरावून घेत असलं तर हे बरोबर नाही. त्याला आता पकडलं आपण सुरक्षितरित्या सोडणार आहोत. मित्रांनो, 10 मिनिटापूर्वी जो आपण चिंचणी हनुमान नगर येथे तस्कर ट्रिंकेट हाडी तस्कर आहे साप, बिनविषारी जातीचा आहे. जो घरामध्ये पकडला आहे त्याला इथं नैसर्गिक अधिवासात आणून रिलीज करत आहोत. तर पाणी आहे, त्याला शिकार पण भेटू शकते. बघू शकता याचा. हा साप चिडला की असा तोंड फुगवतो बघा, बघू शकताय तुम्ही. ह्या अटॅकच्या मूडमध्ये आल्यानंतर ह्या पद्धतीनं हे त्याचं तोंड फुगवतो. नैसर्गिक आदिवास बघू शकता. ह्याला जवळ ओढा आहे, पाणी वगैरे आहे. अशा ठिकाणी ह्याला सोडतोय आपण. तस्कर साप ओळखण्यासाठी तुम्ही जवळून बघा नक्की.